नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर झालं असं की आजकाल म्हणजे ट्यूबलेस टायरचा जमाना आलेला आहे. त्याचा फायदासुद्धा आहे, पण उन्हाळ्यामध्ये त्याचा खूप त्रास होतो. एक त्रास असा झाला की एकाच जागेवरती जवळपास मी 6 ते 7 वेळा पंक्चर काढलेले आहेत. तर याच्यापासून मी खूप कंटाळा आला. नंतर मग एका पंक्चरवाल्यांनी सांगितलं मला की याच्यामध्ये तुम्ही ट्यूब ॲड करू शकता आणि त्याने म्हणजे टायरची लाईफ अजून वाढू शकते आणि सारखे पंक्चर होत नाही. तर हा व्हिडिओ मी त्याच्यासाठी बनवलेला आहे की आपण ट्यूबलेस यूज करतो, पण त्याला मग ट्यूबलेसमधून पुन्हा ट्यूब कसा ॲड करतात तर ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. आणि ट्यूबलेस टायर म्हटलं की पंक्चर जर झाला एक वेळेस तर ते आपण पंक्चर जेव्हा करतो त्यानंतर ते उन्हाळ्यामध्ये ते जे आपण पंक्चर काढतो ट्यूबलेस टायरची ते पूर्ण म्हणजे असं पगळते ते गरम यानं आणि ते पूर्ण पंक्चर त्याच्यावर कंटिन्यू होत राहते. रोजच्या रोज आपले 100-200 जातात. त्याच्यापेक्षा म्हटलं आपण ट्यूब टाकून घेऊया त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं मग ट्यूब वगैरे टाकून घेतला. बघू शकता याच्यामध्ये आता नवीन ट्यूब ॲड केला. सीएट कंपनीचा आहे, चांगली कंपनी आहे. मला या ट्यूब पडलेला आहे 300मध्ये पूर्ण म्हणजे बसवण्यासकट. तर तुम्ही असं कधी काय केलेलं आहे का तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात आपल्या गावाचं नाव नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण बघा, थोडासाच व्हिडिओ बनवला आहे, जास्त मोठा नाही, 4च मिनिटाचा आहे, तेवढा सपोर्ट असू द्या. हे बघा सीएट कंपनीचा आहे ट्यूब हा. याची प्राईस दिलेली याच्यावरती 400, पण आपल्याला पूर्ण बसून वगैरे 300मध्ये दिला त्यांनी. काकांचं दुकान आहे बसस्टँडच्या समोरच्या साईडला वाशिमला.